नवीन वर्ष जेव्हा येतं तर तेव्हा आपल्याला असं उगीच वाटायला लागतं की नव्या वर्षाबरोबर आपणही एकदम नवीन काहीतरी झालेलो आहोत. की तारीख बदलली म्हणजे 31 डिसेंबरची दीपावली न राहून आता ती 1 जानेवारीची वैशाली झाली आहे, असा एक समज असतो. ओके, तर तो समज एक जरा आधी बाजूला ठेवा, कारण ती फक्त एका दिवसाच्या अंतरात आपण काही एवढे असे बदलत नसतो. रेझोल्युशन्स किंवा संकल्प करताना नेहमी एक असा उगीच असं वाटत असतं की आपण जर एकदम असा खूप मोठा काही संकल्प नाही केला तर त्या संकल्प करण्यात काही अर्थच नाही. असं की मी जर रोज नुसते 2 ग्लास पाणी जास्त पिणार ह्याला काही संकल्प म्हणतात असा एक समज असतो. पण तसं असायची काही गरज नाहीये, कारण जर मी आज अगदीच थोडंसंच पाणी पितेय आणि मी उद्यापासून जर कन्सिस्टंटली जर महिनाभर 2 ग्लासच का होईना जास्त पाणी प्यायला लागले तर ते कधीही ते आधीच्या परिस्थितीपेक्षा बरंच आहे की नाही. रेझोल्युशन्स किंवा गोल्स जे ठेवतो ते काही काढण्याच्या किंवा कमी करण्याच्या गोल ठेवण्याच्या ऐवजी काही वाढवायचे गोल ठेवले पाहिजे. ओके, ऍड गोल्स आर मोर इम्पॉर्टंट किंवा ते जास्त सक्सेसफुल होऊ शकतात दॅन सबट्रॅक्ट गोल्स. कोविडमध्ये बघ कसं झालं होतं, सगळ्यांना जेव्हा सांगितलं की घराबाहेर पडायचं नाहीये तेव्हा जी जी व्यक्ती आयुष्यभर सोफ्यासमोर बसलेली असायची त्यांना पण बाहेर जायचं होतं. का बरं? कारण मनाईचा बंद हे नाही करायचं आहे असं सांगितलं गेलं होतं की मी कधीच काही पूर्ण आठवड्यात मी बाहेरचं काही खाणार नाही. तो फेल होण्याचे चान्सेस जास्त असतात. जर मी असं ऍड करण्याचा प्रयत्न केला की आठवड्यातनं आत्ता जर मी 3 वेळा घरचं जेवण जेवते तर मी ते 5 वेळा जेवते, तर तेव्हा आपोआप बाहेरच्या खाण्याची जागा कमी होते की नाही. बरोबर. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा एक विषय आहे जो तुम्हा सगळ्यांना आवडणारा आहे, तो म्हणजे नवीन वर्ष आणि नवीन संकल्प. एकदम मुद्द्यावर. चला चला, तर दरवर्षी आपण सगळेच ठरवतो की नवीन छंद जोपासायचा आहे, किंवा आता मी आरोग्यासाठी काहीतरी छान करणार आहे, की जंक फूड सोडणार आहे, वाईट सवय सोडणार आहे. पण काय होतं की आपल्यातल्या खूप लोकांचे हे संकल्प काही पूर्ण होत नाही. वर्षाअखेरीस ह्याचे फक्त विनोदाचे विषय बनतात, पण ते आता बनू द्यायचे नाही आहेत. तर त्यासाठी आज आपण मॅडमला टिप्स विचारणार आहोत. तर सुरू करूया. लेट्स गो. लेट्स गो. तर सगळ्यात पहिले मला विचारायचं आहे मॅडमला की संकल्प कुठलाही आपण ठरवतो त्यासाठी आपण काय लक्षात ठेवलं पाहिजे की जेणेकरून तो थट्टेचा विषय नाही बनणार किंवा पूर्ण होईल. पूर्ण होईल. इयर एंडला रिव्ह्यू करताना मग अरे मी ठरवलं जानेवारीला मी जिमला जाणार आणि मग 3 दिवसात जाऊन मग नंतर बंद केलं, तसं होणार नाही. बरं, सगळ्यात आधी लक्षात ठेवायचं म्हणजे की हे मी मागे पण एकदा म्हटलं होतं की आपण ना एक नवीन वर्ष जेव्हा येतं तर तेव्हा आपल्याला असं उगीच वाटायला लागतं की नव्या वर्षाबरोबर आपणही एकदम नवीन काहीतरी झालेलो आहोत. की तारीख बदलली म्हणजे 31 डिसेंबरची दीपावली न राहून आता ती 1 जानेवारीची वैशाली झाली आहे, असा एक समज असतो. ओके, तर तो समज एक जरा आधी बाजूला ठेवा, कारण ती फक्त एका दिवसाच्या अंतरात आपण काही एवढे असे बदलत नसतो. तारीख कॅलेंडरवरची तारीख बदलली. तर कुठलाही संकल्प ठरवताना ना स्वतःला जरा थोडंसं इंट्रोस्पेक्शन करून स्वतःला समजून घेऊन की म्हणजे हो मला वाटतंय की मी रोज अगदी व्यायाम केला पाहिजे, मी रोज एकदम कायम 100% हेल्दीच खाल्लं पाहिजे, किंवा काही व्यसनं असतील तर मी ती सोडून देणार आहे. पण असे संकल्प करायला काय आपण बरेच करू शकतो, पण ते खरंच जर आपल्याला तडीस न्यायचे, जर खरंच ते पूर्ण करायचे तर मग स्वतःला थोडंसं ओळखण्यामागे थोडा त्याच्यावर विचार केला पाहिजे की आता माझं लाईफस्टाईल काय आहे. आता उदाहरणार्थ की जर मला माहिती आहे आता की माझ्या कामाचं स्वरूप असं आहे की ज्याच्यात मला असे नियमित आखलेली वेळ नाहीये, किंवा कधी मला उशिरापर्यंत काम करायला लागते, कधी मला लवकर जायला लागते ऑफिसला, कधी मला जास्त तास काम करायला लागते, असं जर आहे तर मग अशा सिच्युएशनमध्ये अशा कामाचं स्वरूप असताना मी जर ठरवलं की मी रोज सकाळी 7 वाजता व्यायाम करणारच तर ते मला करायला जमणार आहे का?
जर त्याचं उत्तर नाही असेल तर मग थोडा विचार करायचा, त्याला त्या संकल्पाला थोडासा मॉडिफाय करू शकतो आपण, की मग जर ठीक आहे रोज नाही जमत आहे ना, आठवड्यात 3 दिवस तर सुरुवात करूया. मग असे कुठले 3 दिवस आहेत की जेव्हा मला जरा कमी काम असतं, किंवा जेव्हा मला माहिती आहे की मला जास्त वेळ नाही थांबायला लागणार आहे ऑफिसमध्ये. असं असतंच प्रत्येकाच्या कामात, असं एक थोडीशी प्रेडिक्टेबिलिटी तर असतेच कामात. तर तसा विचार करा. किंवा कुठलाही म्हणजे काही ठरवताना, की जसं आता एखादी व्यक्ती जर दिवसात 10 सिगरेट पितायत आणि रात्रभर झोपत नाहीत किंवा 2 वाजता झोपतायत वगैरे, 3 वाजता झोपतायत, त्यांनी जर ठरवलं की नाही आता उद्यापासून मी 9 वाजता झोपणार आहे, ते शक्य होणार आहे का? नाही होणार आहे. मग अशा वेळी काय आपण ठरवायचं असं, किंवा तुम्ही जर 2 वाजताच्या ऐवजी चला 12 वाजता आपण आपला मोबाईल स्क्रीन बंद करूया, असे नियम करा. आणि एक ना आपल्याला सगळ्यांना असे रेझोल्युशन्स किंवा संकल्प करताना नेहमी एक असा उगीच असं वाटत असतं की आपण जर एकदम असा खूप मोठा काही संकल्प नाही केला तर त्या संकल्प करण्यात काही अर्थच नाही. असं की मी जर रोज नुसते 2 ग्लास पाणी जास्त पिणार, ह्याला काही संकल्प म्हणतात, असा एक समज असतो. पण तसं असायची काही गरज नाहीये, कारण जर मी आज अगदीच थोडंसंच पाणी पितेय आणि मी उद्यापासून जर कन्सिस्टंटली जर महिनाभर 2 ग्लासच का होईना जास्त पाणी प्यायला लागले, तर ते कधीही ते आधीच्या परिस्थितीपेक्षा बरंच आहे की नाही. माझ्या तब्येतीसाठी ते इज गोइंग टू बी एनी डे बेटर. आणि सक्सेसचं जेव्हा आपण म्हणतो ना की कुठल्या प्रकारची लोक जी असतात की ते जास्त जे काही ठरवतात ते त्याला पूर्ण करू शकतात, तर त्याच्यात कन्सिस्टन्सी हा खूप महत्वाचा भाग असतो. की आपण नियमितपणे जे काही करायला लागतो किंवा जे करतो, जरी ती अगदी छोटी किंवा अगदी क्षुल्लक अशी बाब जरी असली तरी पण ती नियमितपणे जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा त्याचा आपल्या म्हणजे आरोग्यावर किंवा आपल्या जीवनशैलीवर परिणाम जास्त मोठा दिसतो. तर त्यामुळे मी नेहमी असं म्हणते की नवीन वर्षाचे संकल्प जे आहेत ते तुम्ही स्वतःसाठी किती अवघड करता येईल असं नका करू, ते किती सोपं साधं करता येईल तसं तितकं केलं म्हणजे मग तो पूर्ण वर्षभर का होईना किंवा किमान तुम्ही एक क्वार्टर म्हणजे एप्रिल पर्यंत तरी तुम्हाला तेवढा तो त्याला करता येतो असं होतं. आणि मग जेव्हा एक गोष्ट करता यायला लागते आपल्याला, जसं आता मी जर ठरवलं की आता मी नवीन वर्षापासून मी 11 वाजता झोपते, त्याच्याऐवजी मी 10 वाजता झोपणार किंवा 10:30ला झोपणार आहे. आता जर मी जानेवारी ते मार्च पर्यंत जर मी 10:30ला झोपण्याचा नियम मी पाळू शकले तर मग मला तेवढीच उमेद नाही काय येत. स्वतःवरचा विश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स, सेल्फ ट्रस्ट जो असतो तो जास्त वाढतो. आणि मग आपल्याला हे बघता येतं की अच्छा ठीक आहे आपल्याला हे जमलं बरं का, एक पायरी आपण वर चढतो म्हणजे मग पुढची पायरी वर चढता येते. हे खूप महत्वाचं आहे लक्षात ठेवणं की तुम्ही कुठलाही संकल्प ठरवताना की एकदम 11व्या पायरीवर पाय ठेवायला जायची गरज नाहीये. आधी पहिल्या पायरीवर पाय ठेवा, मग दुसऱ्यावर ठेवा आणि त्याप्रमाणेच तुमची पुढे प्रगती आणि वाटचाल होत राहील. असं हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. छोटे छोटे असे अचिवेबल गोल्स करत ऍब्सोल्युटली. आणि जेव्हा आपण छोटे छोटे गोल्स करतो ना तर तेव्हा आपण जास्त लांबवर जाऊ शकतो. कारण आपण एकदम एक मोठं एक लाईफ चेंजिंग काही करायला जेव्हा जातो की नाही आता मी पूर्णपणे वेगळीच व्यक्ती होणार आहे असं जेव्हा करायला जातो तेव्हा ती व्यक्ती मग म्हणते नाही आहे मला नाही जमत, हताश होतो मग. आणि मग कसं वाटतं की मग आता मला हे नाही जमलं तर जाऊ दे मग मी सगळंच सोडून देते. मग एखादी त्याच्याबरोबर जर तुमची दुसरी काही चांगली हॅबिट असेल तर ती पण मग ते सोडली जाते किंवा सुटते. कारण मग एक आपल्याला सेन्स ऑफ फेल्युअर येतं की नाही मला नाहीच जमलं असं. पण असं काही करण्याऐवजी की स्वतःला थोडंसं ओळखा की आपल्याला किती आपली कपॅसिटी आहे, खरंच मला किती जमणार आहे असं. मग त्यापेक्षा ते एवढं छोटं जर तो नियम केला, छोटा चेंज, दॅट विल बी मोर बेनिफिशियल दॅन मेकिंग लाईक टेकिंग अ ह्यूज स्टेप. बरोबर नाही एकदम बरोबर आहे. आता ह्याच्यावरती थोडं डिटेलमध्ये जाऊयात. तर मला वाटतं की असे 4 हे आहेत म्हणजे म्हणतो ना महत्त्वाचे मुद्दे म्हणा का पाया म्हणा की ज्याच्यात आपल्याला एक संकल्प तरी करायला पाहिजे अशा ओव्हरऑल ग्रोथसाठी. तर पहिला म्हणजे आहारात आहे की आता मी समजा हा संकल्प केलाय की मला जंक फूड हे सोडायचं आहे किंवा कमी करायचं आहे आणि आरोग्यदायी जेवण वाढवायचं आहे. तर काय होतं आता आपण घरातनं बाहेर पडलो की दर 4 घरं सोडली की एक रेस्टॉरंट असतं, हॉटेल असतं, फरसाणचं दुकान. मग ते असं बघून वाटतं चला एक समोसा घेते. म्हणजे असं जंक म्हणजे असं नाही की आपण फक्त फास्ट फूड
म्हणजे म्हणतात ना बर्गर पिझ्झा सोडा, पण हे असे छोटे छोटे हे जे आहेत गोष्टी, ह्याचा मोह होतो, ते सोडलं जात नाही. तर त्यासाठी काय करावं? सगळ्यात महत्त्वाचं आहे की जेव्हा आपण रेझोल्युशन्स किंवा गोल्स जे ठेवतो, निर्णय आपण संकल्प जे करतोय, ते काही काढण्याच्या किंवा कमी करण्याच्या गोल ठेवण्याच्या ऐवजी काही वाढवायचे गोल ठेवले पाहिजेत. ओके. ॲड गोल्स आर मोर इम्पॉर्टंट किंवा ते जास्त सक्सेसफुल होऊ शकतात दॅन सबट्रॅक्ट गोल्स. ओके. आता मी जर असं ठरवलं की मी कधीच काही पूर्ण आठवड्यात मी बाहेरचं काही खाणार नाही, म्हणजे मी बाहेरचा आहार हा माझ्या दिनचर्येतनं किंवा लाईफस्टाईलमधनं पूर्णपणे काढून टाकायचा गोल ठेवतेय, तर तो फेल होण्याचे चान्सेस जास्त असतात. इन्स्टेड जर मी असं ठरवलं की आता ठीक आहे, बाहेरचं खाणं वगैरे जे आहे त्याच्याकडे मी आता बघत नाहीये, की मला माहिती आहे मी ते जास्त खाते, पण त्यापेक्षा जर मी असं ॲड करण्याचा प्रयत्न केला की आठवड्यातनं आत्ता जर मी 3 वेळा घरचं जेवण जेवते तर मी ते 5 वेळा जेवेन. असं जेव्हा करता तुम्ही, तर मी 5 वेळा जेव्हा घरचं जेवण ऍड करण्याचा किंवा जास्त जेवण्याचा हा जेव्हा ऍड गोल करते, तर तेव्हा आपोआप बाहेरच्या खाण्याची जागा कमी होते की नाही? बरोबर. पण मी मनाला सांगताना जेव्हा जर मी आपण सांगितलं, जर कोविडमध्ये बघ कसं झालं होतं, सगळ्यांना जेव्हा सांगितलं की घराबाहेर पडायचं नाहीये, तेव्हा जी जी व्यक्ती आयुष्यभर सोफ्यासमोर बसलेली असायची त्यांना पण बाहेर जायचं हे होतं. का बरं? कारण मनाईचा बंद, हे नाही करायचं आहे असं सांगितलं गेलं होतं. तर तसंच आपण पण मनाला जेव्हा सांगतो की नाही अमिता तू बाहेरचं नाही खायचंय, तो मला जास्त ते खावंसं वाटेल. हे ह्युमन सायकॉलॉजी आहे. मग आपण ही समजून थोडीशी घेऊन मग स्वतःला जर सांगितलं की नाही खायचं असं नाहीये, पण आता आपण सोमवार ते शुक्रवार मी घरचाच डबा आणणार आहे आणि तो नीट बॅलन्स आणणार आहे, अटलिस्ट किमान दुपारच्या जेवणाचा तरी. मग रात्रीच्या नंतर जसं मी म्हटलं तर एक एक पायरी, सगळंच एकदम आयडियली रॅडिकल होणारच नाहीये हे मानून चाला आधी, आणि ते सोपं करा स्वतःसाठी. आपण रेझोल्युशन्स पण फॉलो करायला स्वतःलाच मदत केली पाहिजे की नाही, की मला हे नाही एकदम नाही मोठाच घास घ्यायचा, एकदम असं बर्गर आलं पूर्ण आपण तोंडात ढकलतो का, तो खाता येतं का? नाही ना, तुकडे छोटे छोटे तोडतो ना आपण त्याचे. तसंच गोल्स पण असतं. सो ऍड गोल्स करा, मायनस सबट्रॅक्टचे गोल्स नका ठेवू, म्हणजे मग ते जास्त सोपं होतं. आणि जसं ते बाहेरच्या खाण्याचं जसं म्हटलं तू, तर तसं ते मी नाही खायचं ठरवण्यापेक्षा मी हे जास्त खाणार आहे असं ठरवा, की म्हणजे मी हेल्दी फूड जे आहे, घरचं जे आहे किंवा बॅलन्स्ड आहे, सॅलड मील्स आहे, जे काही तुम्ही खायचं तुमच्या आरोग्यासाठी जे काही ठरतंय की उपयुक्त आहे तुम्हाला किंवा तुम्ही जो निर्णय घेता, तर ते जास्त करण्याचं ठरवा. ते काय नाही करायचंय त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा. ग्रेट टिप. बरोबर आहे. असंच पाण्याचं पण, की पाणी कमी प्यायलं जातं, ठरवतो की वाढवणार आहे पाणी, 3 लिटर नाही 2 लिटर तरी पिणारच आहे, पण ती बॉटल अशी असते भरलेली, मग ती अशी खूप तास झाले की दिसते की अरे अजून भरलेलीच आहे, ती आपण प्यायलोच नाही. तर ह्यासाठी काहीतरी टिप्स सांगा की काय करता येईल. 2-3 गोष्टी करता येतात. जसं आता मध्यंतरी माझे रिपोर्ट्स काढले बरं का, आणि खूप कामाचं हेक्टिक चालू होतं आणि देअर वॉज ॲब्सोल्युटली नो टाईम. तर मी पण स्वतः माझं सकाळी मी फक्त जे वर्कआउट करताना जे 1 लिटर पाणी प्यायचे, त्यानंतर ऑफिसला आल्यावर सतत कॉल्स वगैरे असायचे, त्याच्यामध्ये पाणी नाही पिता येते असं मी स्वतःला सांगत होते, आणि मी महिनाभर खूप कमी पाणी प्यायले. त्याच्यामुळे माझं जे ब्लड रिपोर्ट्स वगैरे केले तर तेव्हा त्याच्यात कळून आलं की हायड्रेशन लेवल्स कमी आहेत आणि म्हणून आता माझ्या किडनीला इम्पॅक्ट पडला. ठीक आहे. मग मी काय केलं, मी माझ्या ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगितलं की हे झालेलं आहे, मला मदत हवी, आता मला जास्त पाणी प्यायला हवंय. ठीक आहे. मग काय करायला लागले सगळे की दिस इज व्हॉट एव्हरी वन कॅन डू, की तुम्ही आपल्याला जर एखादं काही करायचंय किंवा मला आता जसं पाणी जास्त प्यायचंय, तर त्यासाठी आपण 4 लोकांची मदत घ्यायला काही हरकत नसते. आपल्याला कुठलंही, म्हणजे आता हे फक्त पाणी पिण्याचं उदाहरण देते, पण काही जर मला ठरवलं आणि ते मला करायचंय, तर त्यात मी अजून माझ्या अवतीभोवतीची जी मंडळी आहेत, मग ती ऑफिसमधली असो, घरची असो, मैत्रिणी असो, कोणी असो, तर त्यांची हेल्प घ्यायला काहीच म्हणजे कमीपणा नाही वाटला पाहिजे आणि हरकतही काही नसते. तर मी सगळ्यांना सांगितलं मला आठवण करा बाबा, तुम्ही पाणी पिता तेव्हा मला प्यायची आठवण करा. नाही ना माझ्या लक्षात राहते, कितीही मूर्खपणाचं वाटलं तरी नाही लक्षात राहते ना. हे मी मान्य केलं की मी कामाच्या भरात मला नाही जमत आहे. मग मी 4 माझ्या ऑफिसमधल्या मंडळींना सांगितलं की अरे मलाही आठवण करा बरं का, पाणी प्यायला लागले मी. सो
आणि असे दुसरे ऍप्स पण असतात की ज्याच्यात तुम्ही ते वापरू शकता. असं ते काहींना जमतात ते ऍप्स. मला स्वतःला ते भयंकर इरिटेट होतं सारखं त्या ऍपवरचं ते नोटिफिकेशन. मी केलंय ट्राय ते, हो ना. पण मग ते आपण ऑफ करून टाकतो थोड्या वेळाने की हे की म्हणजे ते आता सवय होते की अरे त्याची आता असं. कामात आहोत आणि वाजलं, अरे हे जाऊ कशाला दे. वाजतंय, म्हणजे ऍक्च्युली ते रिमाइंडर म्हणून लावलेलं आहे, पण ते थोडं कंटाळवाणं होऊन जातं हा, असं मग ते की इट जस्ट बिकम्स येट अनदर नोटिफिकेशन. मग शेवटी त्याच्याकडे आपण जर दुर्लक्षच करणार आहोत तर त्यापेक्षा बाकी एनेबलिंग सिस्टम्स करा. पाण्याच्या बाबतीत आणि एस्पेशली ज्या या छोट्या हॅबिट्स असतात ना, की जसं मला काही वाचायचंय किंवा काही मला जे पाणी प्यायचं आहे किंवा मला व्यायामाचं आहे, तर असे हे जे गोल्स असतात तर त्याच्यातनं लिंक्ड हॅबिट केलं की जास्त सोपं पडतं. की जसं आता वर्कआउट, मी जेव्हा व्यायाम करते तर मी जिमच्या बाहेर निघायच्या आधी मी ती तेवढी पाण्याची बाटली म्हणजे संपलेली पाहिजेच असं. तर ते आता मी आधी 1 लिटर प्यायचे, आता तर 1.5 लिटर केलं, मोठी बाटली घेऊन जाईल, कारण मला पाणी जास्त प्यायला हवंय ना म्हणून. तर ते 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 तसा नियम घालायचा स्वतः, ती लिंक करायची हॅबिट. आणि प्लस एन्व्हायरमेंट, आपलं एन्व्हायरमेंट ना खूप महत्वाचं असतं. आता या सगळ्या गोल्स आणि रेझोल्युशनच्या बाबतीत तर मी नेहमी असं म्हणते की कधीही हे जे रेझोल्युशन्स आहेत किंवा गोल्स आहेत हे तुम्ही एकट्यानं ठरवू नका. कोणातरी बरोबर घेऊन, तुमच्या बरोबर म्हणजे एखाद्याला जसं फिटनेस बडीज असतात किंवा तुमचे आपण असं काही कोणी जर रीडिंग करताय तर मग किंवा काही लिखाण करायचं तुम्हाला, तर अजून एखाद्या व्यक्ती बरोबर जर तुम्ही ते केलं तर एकमेकांची सोबत त्याच्यात राहून आणि आपल्याला जास्त मोटिवेट व्हायला होतं. का बरं, जेव्हा रनिंग जसं करतात एकटे तुम्ही रन करणार तर सुरुवात अगदी पहिल्यापासून जर सुरुवात करायची तर एकटं करायच्या ऐवजी दुसऱ्या कोणाबरोबर तरी केलेला व्यायाम किंवा जिम वगैरे मध्ये पण जर आपण बघितलं तर जर जेव्हा 2 मेंबर एकत्र जेव्हा जॉईन होतात फ्रेंड्स, तर ते जिमला येण्याचे चान्सेस, कन्सिस्टंटली येण्याचे चान्सेस जास्त असतात एकटी व्यक्ती जाते त्यापेक्षा. का बरं? कारण त्याला जे आपल्याला तो जोडीदार मिळतो त्या कामासाठी, तर त्याची मदत होते. सो क्रिएटिंग अन एन्व्हायरमेंट की जिथे मला जर आता हे करायचंय, जसं आता आपल्या ऑफिसमध्ये पण आपण बघतोच बघ की नेहमी जे नवीन येतात, ठीक आहे, आता आपल्याकडे आपण ज्या पद्धतीचं जेवण खातो की आपण बघतो सगळ्यांच्या डब्यात की तुम्ही प्रोटीन आहे की नाही ऑफिसमध्ये, की नाही सगळ्यांच्या डब्यात आपण बघतो. मग आता तुम्ही त्या वातावरणात आल्यामुळे तुमच्या आहारात बदल जो व्हायला लागतो तर तो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर त्यामुळे मला जर एखादं बिहेवियर किंवा एखादं मला जो मी संकल्प केला आहे तो त्याला पूर्ण करायचा आहे, तर मी त्या वातावरणात असणं किंवा त्या वातावरणात जाणं हे महत्वाचं आहे. मग त्याने तेवढी आपोआप आपल्याला सवय होते आणि मदत होते. तुम्हाला मला एक सांगायचं आहे की माझा डबा जो होता तो बराच बदलला आहे, कारण मॅडमनी रोज प्रोटीन काय आहे हे विचारलेलं आहे. आणि हे तुम्ही जो हे सांगितलं खरं आहे, सगळ्या ज्या आपल्या कलिग्ज आहेत त्या रोज प्रोटीन कोणी काय आणलंय हे जर तपासत असतील तर आपोआप आपण मग प्रोटीन बनवतो आणि आणतो. प्रोटीनचा पदार्थ मग आता रोज डब्यात असतो. सो आहारातला हा बदल तर मी स्वतः अनुभवला आहे. आणि अजून एक व्यक्तीला जर आपण सांगून ठेवलेलं असलं ना की मग आपोआप आपल्याला जी अकाउंटेबिलिटी ज्याला म्हणतो की तू हे केलंय की नाही, आता हा माझ्या मनातला विचार नाही राहत, हा माझा संकल्प, निर्णय एक्सटर्नल टू मी असा होतो की मग मी अजून एखाद्यांना पण सांगितले मग ते मला जाब विचारणार आहेत. बरोबर आहे. मग ते त्या याने का होईना की आता ती मला टोमणे मारेल, तू 3 दिवस आली नाहीये जिमला, त्या विचारांनी का होईना माझा व्यायाम तरी होईल. मग तसं करायला काही हरकत नसते. बरोबर आहे. तर हे आहाराबद्दल तुम्हाला बऱ्याच टिप्स मिळाल्या असणार आहेत. आता आपण जरा ना लाईफस्टाईल बद्दल बोलूयात. मुवमेंट, टू बी स्पेसिफिक, की ही शारीरिक क्रिया म्हणा, जिम, व्यायाम, स्पोर्ट खेळणं कोणतं, तर ह्या सगळ्या बाबतीत प्रत्येक जण काही ना काही संकल्प करतो. जिमचा तर खूप लोक करतात, तुम्ही केलाही असेल. तर पण ते काय होतं, काही महिने फॉलो होतं आणि मग तेच अरे थकून गेलो किंवा अरे माझी वेळ मॅच नाही होते, असं करून तो संकल्प आपला बाजूला राहतो. तर तो आपल्याला म्हणजे त्याच्यात यशस्वी होण्यासाठी आपण काय करू शकतो? हे जे व्यायामाचे संकल्प आहेत तर त्याच्यात मी नेहमी सगळ्यांना हेच म्हणत असते की आपण ना उद्या माझं रुटीन मध्ये मला वेळ मिळेल, उद्या मला एकदम फ्री जागा होणार आहे किंवा काहीतरी अचानक माझं काम खूप कमी होणार आहे अशी याची वाट बघत बसतो. किंवा मग ते तसं नाही झालं तर मग मी जे ठरवलं तर जाऊ दे, आता मला वेळच नाही होते म्हणून सोडून देतो. त्यापेक्षा कुठलंही
म्हणजे जसं आता व्यायामाचं खास मी नेहमी सांगते सगळ्यांना की कारण व्यायाम हा खूप महत्वाचा आहे आणि तो तुम्ही 4 किलो वजन कमी करण्यासाठी करायचा नसतो. तो तुम्ही तुमचं आरोग्य नीट राहण्यासाठी म्हणून करायचा असतो. तर त्यामुळे तुम्ही नुसते थोडे शॉर्ट टर्म साठी नका बघू व्यायामाकडे, ते लाईफस्टाईल म्हणून बघा ठरवताना. असं लाईफस्टाईल म्हणून जेव्हा तुम्ही त्याच्याकडे बघताय किंवा तसं ठरवताय मग तेव्हा तुम्ही आपोआप सगळ्यात आधी हे बघितलं पाहिजे की मला काय आवडतं करायला. आता मला जर मुळात जिम मध्ये जाऊन किंवा बंद याच्या वातावरणात जाऊन असा व्यायाम करायला आवडतच नसेल आणि मी स्वतःला बळजबरी जर तिथे पाठवलं तर मी म्हणजे आय डोंट नो माय सेल्फ दॅट, मी स्वतःला ओळखूनच नाहीये मग. आणि मग ते वर्षभर किंवा आयुष्यभर चालू राहण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. या उलट जर मला माहित आहे की मला मोकळ्यावर म्हणजे मोकळ्या हवेत जायला किंवा चालायला किंवा बागेत जायला हे आवडते किंवा एखादा खेळ खेळायला आवडतंय, मला 4 लोकांना भेटून काहीतरी करावं असं वाटतंय, व्यायामाचंच का होईना, मग तसं ठरवा करायला. ओके, हा पहिली गोष्ट की म्हणजे मला काय आवडते. दुसरं म्हणजे की मला काय परवडणार आहे. हे परवडणं हा प्रकार फक्त पैशाचं परवडणार आहे की नाही हे नसतं, पण वेळ पण किती लागणार आहे. कारण त्याचं टाइम कॉस्ट की मला जर वाटतंय की मी अर्धा तास लांब जाऊन त्या क्लबला जाऊन स्क्वॉश खेळावं, मी स्क्वॉश खेळते, मला वाटतंय खूप की मी त्याचा खेळा, पण ते मग खरंच रिअलिस्टिकली मला माझ्या रुटीन मध्ये जमणार आहे का. मग ते नाही जर जमणार आहे तर मग मी स्क्वॉश खेळेन हे ठरवून उपयोग आहे का. पैशाचा एक बाब झाली, पण दुसरी ही वेळ. आणि मग तो जर मी वेळ तिथे दिला, जर मला तो वेळ नाही तर मग त्याचा इम्पॅक्ट दुसरीकडे काय होणार आहे की मी रात्री येऊन मग मला जेवायला वेळ नाही राहणार आहे, मग मी काहीतरी आपलं नुसतं तसं तरी खाणार आणि झोपणार, असं होणार आहे का. मग ते कामाचं नाही. दॅट्स नॉट अ रिअलिस्टिक गोल देन टू सेट. असं त्यामुळे हे परवडणार आहे का तुम्हाला, तुम्हाला काय आवडतंय, तुम्हाला काय परवडतंय आणि काय तुम्ही कायमरूपी करू शकणार आहात. डुएबल गोल्स. ऍब्सोल्युटली डुएबल सस्टेनेबल गोल्स की मला हे खरंच माझ्या कारण आपण बघ ना आयुष्यात कायम जर चांगलं काम करत असू तर आहे त्याहून जास्त बिझीच होत राहतो. कमी बिझी तर होत नाही आपण. आपल्यावरची जबाबदारी वाढत राहते, आपण जे काम करतो ते अजून अजून काम वाढवतो आपलं. तर त्यामुळे तुम्ही जास्तच बिझी होत राहणार आहात. मग अशा वेळी एक आणि अजून महत्वाचं म्हणजे ठरवणं की प्रायोरिटायझिंग इट, की म्हणजे आता मला व्यायाम हा मी माझ्या वजन आटोक्यात ठेवायला किंवा वजन कमी करायला असं न करता त्याचा जर मी पर्स्पेक्टिव्ह बदलला की म्हणजे जर मी हा विचार केला की आज मी हा व्यायाम केला, म्हणजे मी तरी असं करते हा स्वतः की मी का बरं रोज उठून व्यायाम करतेच, मी 7 ते 8 किंवा 6:30 ते 8 मी दुसरं काहीही कधीही करत नाही. का बरं, कारण मी तो व्यायाम केल्यामुळे मला पुढचं सगळं जे काही आहे ते करता येते. दॅट वर्कआउट इज माय अँकर. ज्या दिवशी मी व्यायाम करत नाही त्या दिवशी माझा मूड खराब असतो, माझी चिडचिड होते, मला तेवढी एनर्जी लेवल वाटत नाही. का बरं, कारण मी तो पाया जो आहे माझ्या दिवसाचा तो मी डगमगवला. तर मग हा जर पर्स्पेक्टिव्ह तुम्ही बदलला की हा जर मी त्या व्यायामाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला की हा व्यायाम मी मला बायकोनी कटकट करू नये म्हणून नाही करत, ते स्वतःसाठी करतोय की हे करून मला बरं वाटणार आहे, माझीच तब्येत नीट राहणार आहे आणि म्हणून हा महत्वाचा आहे. जसं जेवण महत्वाचं आहे तसाच हा व्यायाम महत्वाचा आहे, त्याला तेवढं महत्व देऊन ठरवलं म्हणजे मग आपोआप त्याच्यासाठी जागा होते. त्यामुळे ह्याचा विचार करून मग रिअलिस्टिकली जर ठरवलं ना तर ते जास्त यशस्वी होण्याचे चान्सेस असतात. मग ते महिनाभर किंवा 4 दिवस गेले जिमला आणि मग वर्षभराचे पैसे भरले पण गेलो आम्ही 4 दिवसच, असं नाही होत. आता तिसरा महत्वाचा आपला जो मुद्दा आहे तो म्हणजे की विचार. हा खूप महत्वाचं आहे मला वाटतं, कारण ही आजच्या काळाची गरज आहे. आपण बघतोय की हल्ली मेंटल हेल्थ इश्यूज, हे एन्झायटी, डिप्रेशन हे खूप वाढत चाललं आहे, म्हणजे अगदी कॉमन झालं आहे. तर ह्या सगळ्याच्या मागचं कारण काय की दृष्टिकोन आणि नकारात्मक विचार. तर आपले विचार हे नेहमी सदैव सकारात्मक ठेवावे ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, म्हणजे काही मेडिटेशन किंवा काही छान पुस्तकं वाचावी किंवा म्हणजे काहीतरी टिप्स सांगा. आपण ना शिरीषा मॅडम आणि भूषण सरांबरोबर जे 2 एपिसोड्स केले त्याची लिंक इथे दिली आहे तुम्हाला. तर त्याच्यात त्यांनी ना खूप छान एक सांगितलं होतं की आपण ज्याला म्हणतो की पॉझिटिव्ह थिंकिंग, की एक आहे
न्यूट्रल, एक आहे नेगेटिव्ह आणि एक आहे पॉझिटिव्ह. आपला सगळ्यांचा अखंड प्रयत्न चालू असतो की आपण पॉझिटिव्ह थिंकिंग करावं, पॉझिटिव्ह लाईफ जगावं. पण दरवेळी पॉझिटिव्ह हे शक्य नाहीये. मी अखंड पॉझिटिव्हच राहिले तेव्हा ती माझी नवीन बेसलाईन नाही का होणार. माझी ही जर पातळी आहे आणि त्याच्यात मी अखंड जर पॉझिटिव्हच ठेवायचा प्रयत्न केला तर माझी पातळी वर झाली, मग ते माझी न्यूट्रल बेसलाईन झालं की नाही. त्यामुळे पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह पर्स्पेक्टिव्ह, येस, की तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, अगदी बरोबर. पण त्याचा अर्थ हा नाही की मी अखंड अशी हॅपीच राहणार आहे. आपल्याला नेगेटिव्ह इमोशन्स किंवा वाईट वाटणं, काही न होणं, काही कशाचं अँझायटी, डिप्रेशनचे जे प्रकार हल्ली आपल्याला दिसतात, तर अँझायटी हे खूप कॉमन आहे की मला हे जमेल की नाही, मला करवेल की नाही. आता मी हे सुरू केलंय, अमिताचं डाएट घेतलंय, 3 महिने प्रोग्राम सुरू केलाय, पण अरे आता मला आता ट्रान्सफर झाली, मग आता मला हे जमणार की नाही, किंवा मला ट्रॅव्हल करायला लागतंय, जमणार की नाही. हे प्रकार हे आयुष्य आहे, हे चालूच असतात. पण आपण एक स्वतःला जर असंही ठरवलं की नाही मी अखंड अशी हॅपी, हायपर हॅपी, व्हेरी हॅपी अशीच राहणार, तर ते पॉसिबल नाहीये. पण महत्वाचं काय आहे, वेन यू आर स्पीकिंग ऑफ युअर पॉझिटिव्ह थिंकिंग, युअर पॉझिटिव्ह पर्स्पेक्टिव्हचं जेव्हा आपण बोलतोय, ॲटिट्यूड्सचं, की मला जरी वाईट वाटत असलं तरी मला त्या वाईट वाटण्याकडे मी त्याला कसं बघतीये किंवा त्यातून बाहेर कसं पडायचंय, हाऊ टू डील विथ माय प्रॉब्लेम्स, हे मला दिसलं पाहिजे. किंवा माझ्या आयुष्यात अशी व्यक्ती पाहिजेत की मी ज्यांच्याकडे जाऊन मला हा असा त्रास होतो, मला बरं नाही वाटत आहे, हे मला सांगता आलं पाहिजे. जर तसे नसतील, किंवा कारण असं जर मी म्हटलं की नाही तू काय स्टे पॉझिटिव्ह, अरे स्टे पॉझिटिव्ह काय, मला नाही राहायचंय पॉझिटिव्ह आत्ता, मला नाही चांगलं वाटत आहे, अँड इट्स परफेक्टली ओके की मला जर आत्ता नाही खुश वाटत आहे, मला नाही आता बोलायचंय कोणाशी, मी नुसतं माझं काम करते, आजचा दिवस मी ऑफिसला आले, ते मला ऑफिसला यायला लागते म्हणून मी आले, मी काही रोजच अशी एकदम हॅपीली जॉयसली अशी येणार आहे, हे शक्य नाहीये. एखाद दिवस माझा मूड खराब असू शकतो, अँड आय हॅव टू बी ओके विथ दॅट. स्वतःला मी ह्याची परवानगी दिली पाहिजे की प्रत्येक वेळेस काही तू एकदम अशी हा छान अशी नसणार आहेस. आणि मग ठीक आहे, पण मग आजचा दिवस हे झालाय जर नाही, म्हणजे इमोशन्स मला नाही नीट तेवढे म्हणजे मॅनेज करता, किंवा छान हॅपी नव्हते इमोशन्स, तरी त्याचा अर्थ हा नाही की दुसऱ्या दिवशी पण मी परत रडतच बसणार आहे. मग त्यातून बाहेर कसा पडायचा, हा मार्ग मला शोधता आला पाहिजे. त्यामुळे जे तू मानसिक आरोग्याचं म्हणतेस ना, त्याच्यात मला अखंड हेच म्हणजे बघतीये पण मी पेशंट्समध्ये किंवा इवन विथ एव्हरीवन, की तुम्ही जर एखादी स्वतःसाठी एखादी व्यक्ती म्हणा किंवा एखादे कोणी थेरपिस्ट असतील, काउन्सिलर्स असतील, अगदीच तुमचे फ्रेंड्स नसतील किंवा असं मन मोकळं करता येत नसेल, तर तशी जागा स्वतःसाठी बनवणं, एखादी व्यक्ती अशी बनवणं किंवा असणं आपल्या आयुष्यात, आणि जर कोणीच नसतील फ्रेंड्स, तर मग चांगल्या काउन्सिलर्सकडे जाऊन मन मोकळं करणं, हे जर केलं, हे जास्त महत्त्वाचं आहे पूर्ण वेळ पॉझिटिव्ह थिंकिंगकडे बघण्यापेक्षा. असं किंवा जेव्हा तुम्हाला तुमचे इमोशन्स मॅनेज करता यायला लागतात, आणि मग तेवढंच आपण स्वतःला परवानगी देतो की नाही ठीक आहे, आज नाही झालं नीट, उद्या आपण करूया प्रयत्न. हे महत्वाचं आहे. दिस इज पॉझिटिव्ह थिंकिंग. लोकांना सगळ्यांना वाटतं की पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे काय, की म्हणजे कायम अखंड असे हायर ऑर्बिट मध्येच असे पिंग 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 करत बसले, तसं नसतं. बरोबर आहे. खूप जरा हेवी झालंय. पण अजून एक जरा हेवी थोडंसं शेवटचा मुद्दा म्हणजे व्यवहार. आता काय आहे ना, लहानपणापासूनच आपल्याला सगळ्यांना हे शिकवलं जातं की लोकांशी कसं छान आपण असं प्रेमाने वागावं, आदराने वागावं, आणि अपमान नाही करावा, म्हणजे आणि योग्य आहे, सगळं योग्य आहे, बेसिक्स आहेत हे. पण आता एक वयाच्या एका विशिष्ट टप्प्यावर आल्यावर असं वाटू लागलंय की आपण असं स्वतःशी वागतोय का, स्वतःशी वागतो आहे का. कारण काय होतं ना की बायकांनाही मी बघितलं की असे काही प्रॉब्लेम्स येतात की असं वाटतं की आपण पीपल प्लीजिंगच्या या एका म्हणजे म्हणतो ना चक्रव्यूहात असं अडकल्यासारखं होतं की ह्याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, मग मी असं बोलले तर योग्य आहे का. आणि आपण इतकं ते ओव्हर थिंकिंग आणि असं सर्कलमध्ये जातो की डिसिजन मेकिंग सुद्धा अवघड होतं, आणि आपण खूप स्वतःला त्रास करून घेतो.
तर ह्यासाठी एक संकल्प म्हणजे काय करावा संकल्प, की बाबा मला आता स्वतःशी पण छान वागायचं आहे आणि हा त्रास नाही करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी काय करता येईल? एक ना स्फिअर ऑफ कंट्रोल म्हणून डायग्राम असतो. ओके, आपण याच्यात ती इमेज घालूया. स्फिअर ऑफ कंट्रोल हे जे असतं की त्याच्यात तो सगळ्यांनी प्रत्येकाने म्हणजे मी माझ्या बऱ्याच पेशंट्सना पण ज्यांना मला ज्यांच्यात मला आढळतं की हे स्वतःचा विचार म्हणजे स्वतःचा विचार करणं म्हणजे पहिले अप्पलपोटेपणा नसतो. की असं जे सगळ्यांना वाटतं की मी जर स्वतःचा विचार केला म्हणजे मी सेल्फिश झाले, मी स्वार्थी अप्पलपोटी झाले, झाले, स्वार्थी झाले. तर तसं नसतं. मी जर आणि एस्पेशली बायकांचं, कारण बायकांवर कसं आहे ना की त्यांच्यावर त्यांचं विश्व जे आहे ते पूर्णपणे अवलंबून असतं. आजच्या तारखेला जसं सायकलचं नेहमी मी उदाहरण देते की सायकलचं चाक जे असतं तर त्याला हब आणि स्पोक असतात. तर ते हब जो आहे ते बाई आहे, स्त्री आहे एका घरातली, आणि तिच्या अवतीभोवती सगळे जे जे स्पोक असतात ते जोडलेले असतात. आणि लहान मुलं काय, घरातली वयस्कर मंडळी असो काय, जे कोण तुमचे पार्टनर्स आहेत ते सगळे त्यांच्या भोवती असे. फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली असंच आहे, अजून तर काही ते बदललेलं नाही आहे फारसं काही. तर ह्या हबनी जर स्वतःकडे लक्ष केलं नाही, दिलं नाही, तर मग ते चाक जे आहे ते कोलमडायचे चान्सेस असतात. त्यामुळे अशा वेळेला तुम्ही हे स्फिअर ऑफ कंट्रोल जे आहे ह्याचं मॅपिंग केलं पाहिजे. तर स्फिअर ऑफ कंट्रोल म्हणजे काय असतं की असं एक वर्तुळ काढायचा की ज्याच्यात मी काय करते, मी डायरेक्टली जे काही करते त्यांनी कोणावर इमिजिएटली इम्पॅक्ट होणार आहे. उदाहरण द्यायचं तर मी व्यायाम नाही केला किंवा मी व्यायाम केला तर ह्याचा कोणावर इम्पॅक्ट होणार आहे. मी स्वयंपाक बनवला, मी स्वयंपाक नाही बनवला तर ह्याचा कोणाला ह्याचा म्हणजे त्रास होणार आहे किंवा त्याचा बेनिफिट होणार आहे, हा विचार करा. तर आता दिस इज थिंग्स आय कंट्रोल, थिंग्स विच आर इमिजिएटली मी जे काही करते. तर दुसरं वर्तुळ हे असतं की मी जे काही करते त्याच्यामुळे कोणावर अजून त्याचा इम्पॅक्ट होणार आहे ते. आणि तिसरं वर्तुळ म्हणजे की ह्या सगळ्याच्या बाहेर कोण आहेत. ओव्हर थिंकिंग जे तू म्हणालीस की आपण अखंड विचार करत जातो की अरे आता मी त्या लग्नाला गेले नाही, मला कामामुळे तिथे जाता नाही आलं, मग आता सगळे काय म्हणतील, मग यांना त्याचा विचार आपण करत राहतो की मग ते माझ्याबद्दल काय म्हणतील. झोप उडून जाते. झोप उडते, बरोबर, की तो विचार करून करून. मग त्यापेक्षा अशा वेळी मी आज या लग्नाला नाही गेले किंवा मी या लग्नाला गेले तर इमिजिएटली ते माझं लग्न आहे का, आहे, मग ते जाणं महत्वाचं आहे. जर ते माझं लग्न नाही, बहिणीचं लग्न आहे का, काही मला इम्पॉर्टंट किंवा मैत्रिणीचं खूप खास मैत्रिणीचं लग्न आहे का, जर तसंही नसेल, मग हे जर तिलाही त्यांचं लग्न आहे की ज्याच्याने जिथे मी न जाऊन काहीही अडत नाहीये आणि मला कामापायी किंवा ज्या काही कारणापायी मला तिथे जाता नाही येते, तर मग ठीक आहे ना. हे माझ्या या स्फिअर ऑफ कंट्रोल आणि त्याच्याबद्दल मी काही करू शकणार आहे का, काही नाही करू शकणार आहे. मग ते माझ्या स्फिअर ऑफ कंट्रोलच्या बाहेर आहे, त्याचा विचार का करत बसायचा मी. त्यापेक्षा मी आज जर मला हे वाईट वाटत राहिलं, मी मनात अशी कुजत राहिले जर, तर त्याने माझी मुलांवर, नवऱ्यावर, बायकोवर जे काही चिडचिड होणार आहे तर ते जास्त महत्वाचं आहे ना. माझं इमिजिएट सर्कल ते झाल्याने मग अजून माझे एक्सटर्नल सर्कल्स पण इम्पॅक्ट होणार आहेत. की नेहमी आपण दुसऱ्यांचा विचार करून करूनच मी जगायचं का आयुष्य, असं बऱ्याच बायका म्हणतात. म्हणजे क्लिनिकमध्ये पण येऊन म्हणतात की काय मला स्वतःला प्रायोरिटाईजच नाही करता येत, मला कळतंय की मला व्यायाम करायला हवाय पण मला जमतच नाही. का बरं, कारण एक तर आपण लक्षातच नाही घेत की ह्या हब अँड स्पोक मॉडेलमध्ये की सायकलीचा हब जर कोलमडला तर सगळं कोलमडणार आहे. त्यामुळे त्याला महत्वाचं आहे. मदत मागायला आपल्याला कमीपणा वाटतो, घरच्यांना सांगायला की मला हा व्यायाम करायला हवाय आता माझ्या तब्येतीसाठी, तर मग मला त्याच्यासाठी मला ह्या गोष्टींची मदत हवी आहे, मला मदत करा, हे सांगायचा कमीपणा वाटतो. आणि जर मी असं काही माझा स्वतःसाठी मी वेळ काढायचं म्हटलं तर ते काय विचार करतील, बाहेरचे काय, म्हणजे अरे सेल्फिश झालीस का, असं जे मग तसं जर वाटत असेल तर एक तर ते समजून देण्याचं काम केलं पाहिजे आपण की बाबा हे काही सेल्फिशनेस नाहीये, सगळ्यांनीच आपापल्या तब्येतीचं. कारण तुम्ही मुलांना पण ते शिकवत असता ना मग की मी जर स्वतःच्या तब्येतीकडे, कारण खास करून
तब्येतीच्या बाबतीतच हे बघायला मिळतं की जेव्हा तुम्हाला काही व्यायाम करायचा आहे किंवा काही एखादं नियम काही सुरू करायचे, नवीन संकल्प सुरू करायचे, तर त्यातच, कारण तो चेंज आहे ना, मग तो जो तुमच्या आयुष्यात जो चेंज आहे त्याने त्यांचं पण आयुष्य इम्पॅक्ट होत असतं किंवा त्यांना असं वाटत असतं की आता हिने डाएट सुरू केलं म्हणजे आम्हाला पण सुरमुरे खायला देईल. एक असंही वाटत असतं की अरे बाबा तुझं डाएट तू तुझ्या पुरतं ठेव, आमच्याकडे नको आणू असं. तर तसा एक घरच्यांचाही समजतो. त्यामुळे आय थिंक ओपन आपण त्याला जर समजून घेतलं आणि समजवलं दुसऱ्यांना, तर आपल्याला मदत होते त्याच्यात. आणि लक्षात ठेवा की हे जर माझं हे वर्तुळ आहे तर त्याच्या आणि इमिजिएट पण अवतीभोवती नाही, म्हणजे जे त्या परिसरातच नाहीये त्यांचा विचार मी कशाला करत बसायचा. खूप आहे ना करायला विचार, सोडून द्या. आता ह्यालाच एक निगडीत दुसरा एक प्रॉब्लेम आहे की जो म्हणजे नाही म्हणण्याचा. नाही म्हणता येत नाही. खूप बायकांना हा प्रॉब्लेम होतो की तब्येतीपायी म्हणा, स्वतःच्या की खूप थकून गेलो आहोत पण तरी अरे ही कामं बाकी आहेत, पण आता जाऊ दे, आज नाही उद्या करते, असं नाही, कामं तुम्ही करा ना प्लीज, मला नाही जमणार. हे नाही जमणार हे बोलता नाही येत. तर कसं हे नाही म्हणायचं शिकावं. सेइंग नो हे खूप महत्वाचं आहे अगं. पण ह्याला ना प्रॅक्टिस आणि सेल्फ कॉन्फिडन्स बिल्ड करूनच ते होतं. हो, ते तुमचं मला सांगा की कॉन्फिडन्स ह्याच्या मागचं रहस्य काय आहे. असं कॉन्फिडंट प्रत्येक बाईनी बनावं. आय लुक फॉरवर्ड टू यू. म्हणजे अशा खूप बायका आहेत की ज्यांना असं कॉन्फिडन्स पाहिजे. अगं असं नाहीये की मला पण म्हणजे जिथे तिथे नाही म्हणता येतं किंवा मला त्याचं वाईट नाही वाटत, किंवा एखाद्या व्यक्तीला जर मी म्हटलं की हे आता मला नाही जमणार आहे करायला, तर असं नाही की इट डझंट इम्पॅक्ट मी. पण अनुभवावरनं आणि मी शिकली आहे, आता वाईट अनुभव येऊन शिकली आहे आणि त्यातनं मी शहाणी झाली आहे की जर मी आजच्या तारखेला आता कितीतरी येतात की आता या कार्यक्रमासाठी या पॉडकास्टवर या, असे कितीतरी येतात आणि बाकी काम पण असतं. पण त्याच्यात जर नाही म्हणणं किंवा पीपल प्लीजिंग हे तुम्ही कधी सोडू शकता जेव्हा तुमचे प्रायोरिटीज एकदम नीट असतील. मला आयुष्यात काय महत्वाचं आहे हे जर मी लिहून काढलं, आखून घेतलं स्वतःसाठी की हे माझं, हे मोस्ट इम्पॉर्टंट थिंग्स आहेत, माझ्या आयुष्याचे MVPs. ह्याची क्लॅरिटी असणं सगळ्यात पहिले महत्त्वाचं. त्यासाठी तो विचार करायला लागतो, त्यासाठी तुम्हाला स्वतःला तेवढा तो वेळ द्यायला लागतो. तो जर तुम्ही दिलाच नाहीत, तो विचार जर केलाच नाही की तू म्हणाली पीपल प्लीजिंग, बरोबर, की मी पीपल प्लीजिंग करते की म्हणजे सगळ्यांना नुसतं हो म्हणून त्यांना काही वाईट न वाटावं म्हणून मी हे माझं मन मारून करतेय, ही पण जाणीव कितीतरी व्यक्तींना नसते. ते तुला आता कळतंय पीपल प्लीजिंग ॲज अ टीम की म्हणजे हा मी हे करतेय का, असं तुला आता तू विचार करायला लागलीस म्हणून तुला कळते. पण असे कितीतरी व्यक्ती असतात त्यांना हे कळत नसतं. मग अशाच्या तुम्ही काय करणार आहात, तर तुम्ही तुमचे स्वतःचं ठरवा काय आहे ते, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून ते जर तुम्ही ठरवलं की आता मला ह्या 4 गोष्टी महत्वाच्या आहेत, त्याच्या बाहेर जर काही येतंय तर हे 4 माझे जे पाये आहेत हे हलतील, जे मला हलू नाही द्यायचे, म्हणून मी नाही म्हणते. मग आपल्या त्या नाही म्हणण्याला एक पाठबळ मिळतं आणि मग ते सोपं होतं. खूप मोठी टिप मिळाली आहे. मला मिळाली आहे, तुम्हालाही मिळाली आहे. मला काय वाटतंय की आपण प्रत्येकानेच हे जे आपण 4 महत्त्वाच्या गोष्टी डिस्कस केल्या, आहार, लाईफस्टाईल, विचार आणि व्यवहार, ह्यातला एक तरी मुद्दा आपण पकडला आणि त्याच्यावर आपण एक संकल्प केला आणि त्याच्यात आपण सक्सेसफुल झालो, तर मला वाटतं की आपलं जीवन जे आहे हे अधिक सुखमय होऊ शकेल आणि आपण असंच यशस्वी होऊ शकू जे काही आपण ठरवू ते पार पाडण्यात. तर मॅडम खूप खूप आभार. थँक्यू. खूप सगळ्या टिप्स मिळाल्या. नवीन वर्षाची खूप चांगली सुरुवात झाली आहे आणि तुम्ही सांगा मॅडम, सबस्क्रायबर्स बद्दल जरा सांगा. अरे हो, ॲक्च्युली गेल्या वर्षी हा जेव्हा पॉडकास्ट सुरू केला होता तर तेव्हा 4,000 सबस्क्रायबर्स होते. आज 34,000 सबस्क्रायबर्सच्या वर झालेले आहेत. आणि पण व्ह्यूज जे आहेत म्हणजे किती लोक बघतायत, तर ते लाखो लोक बघत आहात तुम्ही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप मनापासून आभार. आमच्याबरोबर ही पूर्ण वर्षभर आमचा साथ दिलात तुम्ही आणि अजून लोकांना त्यात तुम्ही जोडलत,
त्याबद्दल अनेक अनेक आभार. आणि अजून तुम्ही सगळे जे हे बघताय ते सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे आम्हाला अजून जास्त मोटिवेशन मिळेल की तुमच्यापर्यंत असेच चांगले तुम्हाला मदत होतील असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू शकू. त्यामुळे थँक्यू सो मच फॉर बिईंग विथ अस. आणि नेहमी लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.